ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करूया। भगवंताला प्रार्थना करून आपण 6व्या अध्यायाला सुरुवात करतोय। श्री श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभुजी त्यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। आज उपस्थिती थोडी कमी असतीये, ठीक आहे, आपण उद्याचा विचारात घेऊन मग करूया। तर शनिवार रविवार थोडं अपेक्षित असतं, पण शक्यतो खंड नाही पाडत मी अध्यायामध्ये। म्हणून थोडस आज उशिरा सुरू केला, अर्धा तास। आपण सुरुवात करतोय 6व्या अध्यायाला। त्याच्या आधी थोडीशी उजळणी जी आपण आधीच्या सगळ्या अध्यायांची साधारणपणे करतो। माझ्या कर्मयोगाबद्दल आपण बघितलं आणि कर्माची गुंतागुंत त्याच्यावर काल चर्चा झाली। आणि खूप सुरेख असा कर्मयोग आणि कर्म संन्यासापेक्षा कशा प्रकारे कर्मयोग म्हणजे निष्काम कर्मयोग हे कशा प्रकारे कर्मातून बंधनातून मुक्त करते। मग ज्या ज्ञानयोगामध्ये आपण गीतेचा इतिहास जाणला आणि भगवंतांना जन्म कर्मच मे दिव्यम, की भगवंतांचं जन्म आणि कर्म जो जाणतोय तो निश्चितच या बंधनातून मुक्त होतो, त्याला पुन्हा परतून या भौतिक जगतामध्ये यावं लागत नाही। आणि म्हणूनच मग ज्या शांती दूत म्हणजे जे शांती सूत्र आपण बघितलं, की भगवंत जे सच्चित आनंद आहेत आणि जे प्रत्यक्ष स्वतःच, की ज्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून मग हे ज्ञान घ्यायचं, हे ज्ञान उगीच ऐऱ्या गैऱ्याकडून नाही हो, तो एका उत्तम मार्गदर्शक उत्तम गुरुकडून। आणि म्हणूनच या गुरूंचं स्वतःहून भगवंतांनी उदाहरण समोर दिलेलं आहे, की सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये भगवंत असा दिसते, या ज्ञानाला जाणलं जातं आणि हे ज्ञान घेतलं जातं। आणि म्हणूनच मग जे आपण बघितलं, की त्याग नुसता त्याग नाही, तर ह्या त्यागाचं महत्व कसं जाणायचंय, तर त्या कर्मातून नुसतं कर्म जे माताजींना कालही काही प्रश्न होते, की त्याच्यात कर्म संन्यास म्हणजे त्या कर्माला टाळू नका, कर्म करायचंय पण कर्म कृष्ण भावना भावित करायचंय। आणि म्हणून तो त्याग आणि संन्यास, तो त्याग आणि संन्यास कशाचा पाहिजे, तर विषय वासनांचा। आणि म्हणूनच त्या मनावरती कसं नियंत्रण मिळवायचंय हेच आज आपण, मग हा नियंत्रण योग पण आहे, कुठेतरी आत्मसंयम योग पण याला म्हणताय ध्यान योगाला। कारण कुठेतरी संयम, मनाचा संयम कशा प्रकारे जाणता येईल हे आपल्याला या योगातून जाणायचंय। मग ज्ञानातून कर्मातून आणि मग कर्मातून जशी भक्ती आपण साधतोय, की या कर्मातून सगळी भक्ती साधली जाते, त्या कर्मयोगाचा आज शेवटचा अध्याय। मग उद्यापासून त्या भक्ती योगाला आपण प्रत्यक्ष भक्ती योगाला, मग ही कर्मातून भक्ती कशी, निष्काम कर्म, की ते काम करायचंय, तुला कर्म करायचंय पण ते फळांची अपेक्षा न करता भगवंतांना अर्पण करायचंय। ती कृतज्ञता महत्वाची आहे, कर्माला टाळू नको। ठीक आहे, भगवंत म्हणतायत कर्माला टाळणं हे सुद्धा आहे योग्य, परंतु ते कुठेतरी पळपुटेपणा झाला, मग हेच मला नकोच आहे, कारण कुठेतरी मग मोक्षाच्या मार्गामध्ये मला अडथळे येत आहेत, म्हणून मी म्हणून याचा त्याग करतोय। मग तिथे ते जर कारण आलं तर पुन्हा मग तिथे पुन्हा त्या भौतिक जगताशी निगडीत होण्याचं कुठेतरी खूप शक्यता असते तिथे। आणि म्हणूनच मग जेव्हा ते न टाळता
आणि म्हणून मग आपण ते फलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य याला जाणलं, की फलगू वैराग्य म्हणजे काय? कारण कुठेतरी अपूर्ण वैराग्य. मग ते अपूर्ण वैराग्य पुन्हा कुठेतरी भौतिक जगताशी जोडलं जाऊ शकतं. कारण मी त्याचा त्याग करतोय, मी या गोष्टींचा त्याग करतोय कारण मला या भौतिक गोष्टींशी काही देणं-घेणं नाहीये. परंतु मग तिथे कृष्ण मिसिंग आहे हो अजून. आणि म्हणून मग ते जे कर्म केलं जातं, मग तुम्ही ते टाळू नका. मग प्रत्यक्ष प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय, की मग कालच्याच अध्यायामध्ये की कर्म संन्यास अहो तुमचं आहे काय म्हणून तुम्ही त्याचा संन्यास घेताय? हे शरीरही तुमचं नाही, जो आत्मा हा परमात्म्याची देण आहे. मग तुम्ही कशाचा संन्यास घेताय? मग ज्या एका रिपोर्टरनी प्रभुपादांना विचारलं, की "मग तुम्ही संन्यासी म्हणवताय आणि मग तुम्ही आश्रमात राहायला पाहिजे. तुम्ही कशाप्रकारे ही वाहनं सगळी वापरताय आणि इकडे-तिकडे याचा वापर करता, कारमधनं फिरता?" मग प्रभुपादांनी सांगितलं, "अहो संन्यास कशाचा? जे माझं नाही, तुझं नाही त्याचा संन्यास काय? जे मी वापरतोय, मी भगवंतांसाठी वापरतोय. हा मायक्रोफोन वापरतोय, हा मी भगवंतांसाठी. जे काही अ, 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 व्यक्त केल्या जातात भावना आणि जे काही सत्संग केलं जातं, ह्या सगळ्याचा अध्ययनाचं जे अध्ययन सांगितलं जातं, भगवंतांनी दिलेला जो उपदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवला जातो, त्या कृष्ण भावनेला प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी मी याचा उपयोग करतोय. ही कृष्ण भावना प्रत्येकामध्ये जोपासण्यासाठी या गोष्टींचा आणि म्हणून जागोजागी अशा निरनिराळ्या ठिकाणी फिरलं जातं, त्यासाठी या गाड्यांचा वापर केला जातो. त्यासाठी या टेक्निकल वस्तूंचा आणि याचा वापर केला जातो. आणि म्हणूनच मग या संन्यास गोष्टीला प्रभुपादांनी सांगितलंय, की म्हणून मग कर्माचा संन्यास नको. या गोष्टींचा आहे, पण कर्माचा संन्यास, की कर्मच टाळू नका पूर्णपणे. मग ती जी फळं आहेत ती भगवंतांना अर्पण करा. आणि म्हणून मग आजच्या या योगामध्ये आपल्याला जाणायचंय अष्टांग योग. आणि मग याचा अभ्यास आणि हे किती शक्य आहे? मग मनाला संयमित या अष्टांग योगाने आपल्याला करता येईल का? मग अर्जुनाच्या मनात प्रश्न आहेच हो. त्याची उत्तरं भगवंत देणार आहेत. मग बघा बरं चित्रामध्ये आय एम सॉरी. बघा बरं चित्रामध्ये, की मग हा योग म्हणता येईल का बघा? हे लोकं योग करतायत. मग हा योग आहे का कुठेतरी शारीरिक या अघोरीपणा केला जातोय काहीतरी. मग या गोष्टी केल्या जातायत, की ज्याने मनुष्याचं लक्ष मग इतरांचं लक्ष वेधलं जातंय आणि हे किती अघोरी प्रकार आहेत, की जिथे तुम्ही तुमच्या शरीराला, आत्मा परमात्म्याला छळताय हो. हे कुठल्या प्रकारचं? तर हे कुठेतरी शारीरिक. मग हा योग नाही. हे अघोरी प्रकार. मग हा योग म्हटलं जाईल का? तर नाही. ह्या चित्रांवरून फक्त तुम्हाला सांगायचंय, की मग हा योग नाही. हे कुठेतरी शारीरिक तुम्ही स्वतःला नियंत्रित करताय. तुमच्या शरीराला कुठेतरी सुडौलपणा आणावा आणि शरीरावर अ, या गोष्टींचा परिणाम हवा त्या दृष्टीने केलेली ही एक व्यायाम प्रक्रिया आहे. आणि म्हणून मग याला योग नाही म्हणता येणार. योग म्हणजे आपण आधीच बघितलं, की जिथे भगवंतांशी जोडलं जातं आणि म्हणून या सगळ्या गोष्टींवर अनेक पुस्तकं वाचली जातात. मग अनेक स्लिम अँड ट्रिम मग कशाप्रकारे हा योगा, वेट लॉस कशाप्रकारे घडवू शकतो. मग ही सिक्रेट्स काय आहेत? मग याच्याविषयी अनेक आता तर खूप फॅड निघालंय हो. म्हणजे अनेक आपण अगदी हे प्रोग्राम्स, ते प्रोग्राम्स चांगलं आहे सगळं. परंतु नीट विचार करून बघा, की मग या सगळ्या गोष्टीला कुठेतरी बेस काय आहे? तर तो जाणायचा आहे. ज्याचा पाया काय आहे? तो अष्टांग योग. मग या 8 अंगांचं मिलन. मग हे 8 अंग कुठली आहेत? तर नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. मग त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये काय सांगितलं जातं? यम म्हणजे काय? नियम म्हणजे काय? कुठले अंतर्गत नियम? आसन काय असतं? मग जेव्हा म्हणजे नुसतंच त्या गोष्टींचा त्याग करून नाही, तर कुठेतरी आत्मसाक्षात्कारी भाव आणायचा आहे. नुसतंच ते ज्ञान घ्यायचं नाहीये. त्या ज्ञानाने स्वतःला कुठेतरी पुढच्या टप्प्यावरती, पुढच्या पातळीवर आणि कुठेतरी त्या आध्यात्मिक पातळी उंचवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणूनच नुसता त्याग नाही, नुसता संन्यास नाही, तर हा कशाप्रकारे घ्यायचा आहे, की त्याला आत्मसाक्षात्कारी भावना जाणली पाहिजे. आणि म्हणून या सगळ्यातून कशा प्रकारे ह्या गोष्टी जाणल्या घेऊ शकतात. मग यम म्हणजे बाह्य नियम. काय असतील हे बाह्य नियम ते जाणायचे. अंतर्गत नियम काय असतील? मग आसन बसताना कुठलं आसन घ्यावं, कुठे बसावं, उंच असावं, मुटकं असावं, कुठल्या जागी असावं, प्राणायाम, प्राणांचा आयाम.
मग ज्या प्राणायामाबद्दल आपण हल्ली ऐकतो की बरेच प्राणायामाचे प्रकार आहेत, मग प्रत्याहार म्हणजे काय, तर प्रत्याहार आहार, मग कुठेतरी अतिरेकपणा नाही आणि ती गोष्ट भौतिक जगताशी निगडीत नको, कुठेतरी त्या संवेदना म्हणजे ती नियंत्रणता आली पाहिजे. मग अविचलित एकाग्रता म्हणजेच धारण. एक सेकंड. ध्यान म्हणजे आपण बघतो मेडिटेशन, ध्यान शोषण, मग ती एकाग्रता भुवयांच्या मध्ये ज्या बिंदूवरती लक्ष केंद्रित करून मग तो ध्यानाला आणि समाधी. मग समाधीस्थ अवस्था म्हणजे एकीकरण, कुठेतरी संघटन, स्वतःच्या विचारांना, मनाला, बुद्धीला एकाग्र करून कुठेतरी ती समाधीस्थ अवस्था गाठणं. मग या यम नियम आसन प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी या सगळ्याला कुठेतरी थोडस अजून विश्लेषित प्रमाणामध्ये आपण जाणतोय. कोण वाचेल माताजी? हरे कृष्ण. अंजली माताजी वाचणार आहे. हरे कृष्ण. ठीक आहे, मला वाटतं माताजी म्यूट झाले आहेत, काही हरकत नाही. आहेत माताजी, या. हरे कृष्ण माताजी. अनम्यूट. यम, त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे. अरे दुसरं काय यायला लागलं मॅडम? नाही नाही, एक मिनिट माताजी, एक मिनिट. स्क्रीन गेली, कॅमेरा यायला लागलाय. नाही नाही नाही, एक मिनिट, ते एक मिनिट. नाही नाही, स्क्रीन गेली आहे माताजी, एक मिनिट, एक मिनिट द्या मला. स्लाइड गेली आहे का? हो गेली आहे. एक मिनिट माताजी, काहीतरी एकदम हल्लं आणि कुठेतरी प्रेस झालं, त्याच्यामुळे स्लाइड गेली. बरं, माझं एवढं वाचत होतो आता. थांब. हा माताजी, दिसतंय? हो, आता आले, वाचते आता. यम, ज्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम, त्याचे खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयम. आसन, कुश गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत ठरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल, दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम, बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. मग या सगळ्याबद्दल जे संक्षिप्त नुसती आपण जी नावं घेतली त्याच्याबद्दल विश्लेषित माहिती दिली आहे. मग यम काय आहे, की कशा प्रकारे बाह्य नियम, कुठे बसावं, मग कुठेतरी जेव्हा गर्दीमध्ये आणि गजबजलेल्या ठिकाणी नाही, तर तुम्ही मन शांत राहण्यासाठी, नियंत्रण मिळवण्यासाठी काळजीपूर्वक निर्जन ठिकाणी एकटं बसावं. मग त्यांचे खाणे, झोपणे आणि त्यांच्या सवयीमध्ये संयमी, कारण कुठेतरी ते टप्प्याटप्प्याने गाठायचे. बाह्य, मग आतले नियम, मग काय करायचंय, कुठे बसायचंय, कसं बसायचंय, काय करायचंय, ती जी प्रोसेस आहे, ऍक्च्युअल प्रोसेस आहे. आणि मग अशा प्रकारे ज्या हळूहळू टप्प्याटप्प्याने, म्हणून त्याला अष्टांग योग, की 8ही अंगांचं मिलन जेव्हा होतं तेव्हा ती समाधीस्थ अवस्था गाठली जाते. मग आसन बसण्यासाठी कुठे असावं, कुठल्या प्रकारचं असावं, कशा प्रकारे एका ताठ सरळ रेषेत पाठीचा कडा ताठ आणि मग शरीर, मान आणि डोकं एका सरळ रेषेत, नाकाच्या शेंड्यावरती कुठेतरी लक्ष केंद्रित करणं, स्थिरपणे त्या गोष्टीवर. मग मनातल्या सगळ्या ज्या काही भावना आहेत, मग कुठेतरी लैंगिक गोष्टींबद्दल आकर्षण वाटणं, त्याच्यानंतर या जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन, भयरहित होऊन, दबलेल्या मनाने चंचल आणि अशा सगळ्या
गोष्टींना बाजूला सारून आणि मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करणं. अशा प्रकारे याला आसनावरती बसून मग ध्यान करता येतं. मग जो प्राणांचा आयाम, प्राणायाम, मग ज्या अनुलोम विलोम बद्दल कोणी ऐकलं असेल, की मग पूरक, रेचक आणि कुंभक. पूरक म्हणजे श्वास आत घेणं, रेचक म्हणजे श्वास सोडणं आणि कुंभक म्हणजे श्वास रोखणं. अशा या 3 प्रक्रियांद्वारे प्राणाचा आयाम म्हणजे प्राणाला कुठेतरी नियंत्रित केलं जातं. प्राणावरती लक्ष केंद्रित करून त्या प्रकारे त्याचा सराव केला, की कुठेतरी बघा मन जेव्हा चंचल होतं, मन जेव्हा विचलित होतं, तेव्हा आपला मग कुठेतरी धाप लागलेली असते, कुठेतरी जोरजोरात श्वास बघा बऱ्याच वेळेला म्हणजे सगळ्या ज्या काही हालचाली असतात, ज्या काही मनातल्या भावना असतात, त्या कुठेतरी श्वासावर जाऊन थांबतात. आणि त्या श्वासावरती निश्चितच त्याचा परिणाम असतो आणि म्हणून मग या प्राणांचा आयाम जेव्हा आपण म्हणतो ना, शांत हो, शांत हो, डीप ब्रीथ कर, इनहेल, एक्झेल कर. मग ते डीप ब्रीथिंग म्हणजे काय तर श्वास अगदी जास्तीत जास्त वेळेपर्यंत सोडायचा. हळू घ्यायचा आणि जास्तीत जास्त मग ते डीप ब्रीदिंग झालं. अशा प्रकारे जेव्हा आपण श्वासोश्वासाला कुठेतरी नियंत्रित करतो, तेव्हा निश्चितच ते आपल्याला त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत नेण्यास मदत करत असते. आणि मग प्रत्याहार म्हणजे काय? कारण कुठेतरी भौतिक अस्तित्वाची अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि भौतिक इच्छांपासून मग जे नियंत्रण मिळवायचंय, मग जे सेल्फ रिअलायझेशन म्हटलंय, आत्मसाक्षात्कारी भावना, तू शरीर नाहीयेस, आत्मा आहेस आणि म्हणूनच या भौतिक इच्छांपासून स्वतःला रहित करणं आणि स्वतःला अतिरिक्त या स्थितीमध्ये आणणं, हेच कुठेतरी प्रत्याहाराचं, म्हणूनच याचं नाव प्रत्याहार. कारण कुठेतरी प्रत्येक गोष्टीला आणि मग या भौतिक घटनेपासून, भौतिक इच्छांपासून स्वतःला रोखणं. मग जसा वारा, ध्यान म्हणजे जसा जसा आपण दिवा लावल्यानंतर त्याच्याभोवती काच ठेवली तर तो वात जरा सुद्धा हलत नाही हो. इतकी ती स्थिर होते वात. त्याचप्रमाणे जेव्हा वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे मन डगमगणार कधी नाही, मन नियंत्रित कधी राहणार. कारण त्याचं स्वरूप तेवढं वातावरण जर आजूबाजूला तयार केलं तर त्याप्रमाणे ते ध्यान लावलं जातं आणि मग ती समाधीस्थ अवस्था ती कधीही डळमळणार नाही. अगदी भौतिक अडचणीत, मोठ्यात मोठ्या अडचणीतही या भौतिक संपर्कापासून उद्भवणाऱ्या सगळ्या गोष्टींना सरळ निश्चितपणे तोंड दिलं जाईल अशी ही समाधीस्थ अवस्था. मग आता भगवंतांना अर्जुन विचारतायत, की ही सगळी वापरून पाहण्यास तुमची तयारी. अर्जुनाने प्रश्न विचारलाय पुढे जाऊन, मग या कलियुगामध्ये तुम्हाला या अष्टांग योगाला वापरण्याची संधी मिळू शकेल का हो? जिथे अव्यवसायात्मिक बुद्धी झाली आहे, दुसऱ्या अध्यायामध्ये आपण जाणलं, तिथे कुठेतरी मन विचलित झालंय, चंचल झालेलं आहे. म्हणून ते ज्ञान जाणणं कुठेतरी आवश्यक आहे. जगाई मदाई हे मी तुम्हाला, हे काही पुढच्या ह्याचे आहेत, पण मी ते तुम्हाला, की मनावरती कसं नियंत्रण, कुठेतरी मनाशी कसा लढा दिला जातो. आणि मग म्हणूनच मग भगवंतांना अर्जुन विचारतायत, चंचली मनः कृष्ण प्रमाथी बलवृद्धम तैस्त्याहं निग्रहं मन्ये वायोरीव सुदुष्करम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण. असं हे मन जे आहे ना, मन चिंती ते वैरीनं चिंती हो. मोठं बोलता. असं हे मन जे आहे ना, ते मन आपलाच शत्रू आहे. म्हणून प्रल्हाद महाराज म्हणतात, कुठे बाहेर शत्रू शोधायला जाऊ नका, मनच तुमचा शत्रू. तुमचा शत्रू हा तुमचा अंतर्गत शत्रू आहे. आपण एरवी म्हणतो ना, की जे कोणी फितुरी केली असेल, एखादी गड जिंकायला शिवाजींच्या काळामध्ये आपण उदाहरण घेतलं, तर फितूर झालेले आतले लोकच एखाद्या वेळी बाहेरच्या दुश्मनाला लढा देऊन ठार मारलं जाईल, पण आतल्या दुश्मनाचं काय? त्याला कसं मारायचं? आणि म्हणूनच ते महत्वाचं आहे, की कुठेतरी हा शत्रू अंतर्गत आहे. म्हणून मना, कृष्णा, हे मन अतिशय चंचल आहे, अशांत आहे, जिद्दी आहे, अतिशय बलवान आहे,
आत्ता इथे बसले तर दुसऱ्या क्षणाला अमेरिकेला जाऊन बसतं, तिसऱ्या क्षणाला जपानला जाईल, तर चौथ्या क्षणाला जर्मनीला जाईल, कारण ते कुठल्याही त्याला मूल्य नाही मोजायला लागणार आहे मनाला. असं हे मन इकडून तिकडे फिरतंय हो, असं चंचल मन आहे. आणि त्याला वश करणं हे अत्यंत एक वेळ अर्जुन म्हणतोय मी वाऱ्याला पकडून ठेवू शकीन, पण मी या मनाला नाही हो, चंचल मनाला नाही नियंत्रण ठेवू शकत. आणि जी फॅक्ट आहे, आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत की ज्या मनावरती अर्जुनाला ताबा मिळवणं कठीण आहे वाटतंय, त्याला भगवंत म्हणतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य. भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणं निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याचा मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग बघा, मित्र का शत्रू? भगवंत म्हणताय कठीण आहे पण अशक्य नाही. मनावर ताबा मिळवणं हे अत्यंत कठीण आहे, त्या मनावरती विजय मिळवणं हे अत्यंत कठीण आहे. पण जर योग्य मार्गदर्शन केलं त्या मनाला, ते कसं केलं जाईल? तर योग्य ज्ञानाने आणि योग्य त्या परिश्रमाने, तेवढे जर कष्ट घेतलेत ते करण्यासाठी, तर योग्य प्रयत्नांनी तुम्ही हे निश्चितच करू शकता. मग तिथे जर ते बेलगाम झालं आणि जर तुम्ही त्या मनाच्या ताब्यात गेलात, तर मात्र ते कठीण होऊन बसतं. मग मात्र तो मन तुमचा शत्रू होतो. पण याच बेलगाम मनाला जर त्याचा लगाम खेचून धरला आणि त्याचा रिमोट कंट्रोल आपल्या हातात धरला, तर ते मन निश्चितच मित्र बनू शकतं. आणि म्हणून मग त्या मनाला कसं मार्गदर्शन करायचं आहे हे आपल्याला जाणायचंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यास अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग त्याला मनच मित्रत्वाची, मग ते मित्रत्वाचं नातं करायचंय का शत्रुत्वाचं करायचंय हे तुमच्यावर सर्वस्वी अवलंबून आहे. कारण त्या अज्ञानाच्या अंधकाराला ज्ञानरूपी शस्त्रानेच मारायचंय. म्हणूनच मग मनाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी ते ज्ञान घेणं आवश्यक. आणि जर ते ज्ञान घेतलं तरच या मनाला मित्र बनवू शकाल हो. मग हे मित्र बनवणं कठीण आहे का? तर नाही. कठीण असलं तरी अशक्य नाहीये. योग्य प्रयत्नांनी आणि योग्य गोष्टींना जाणून घेतलं, जर त्याचं ज्ञान घेऊन ते ज्ञान आचरणात आणलं, तर ते निश्चितच शक्य आहे. मग अर्जुनाला प्रश्न पडतोय, अर्जुन पुन्हा थोडासा जाऊन कन्फ्युज होतोय की ठीक आहे, अशक्य नाहीये, शक्य आहे. कठीण असलं तरी ते अशक्य नाहीये, मी नक्कीच ते शक्य करण्याचा प्रयत्न करेन. पण मग जर एखादी व्यक्ती, बघा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? 6.41. योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्याच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो, किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग अर्जुनाला प्रश्न पडलाय की सगळं ठीक आहे, मग अशक्य नाहीये, कठीण असलं तरी अशक्य नाहीये, मग त्या मार्गावरती निश्चितच जाण्याचा प्रयत्न केला जाईल. पण एखादी व्यक्ती जर त्या मार्गावरती गेलीये आणि त्या मार्गावरती मग तो तिथपर्यंत काही टप्प्यांपर्यंत जाऊन जर पुढे नाही जाऊ शकली आणि कुठेतरी तो मार्ग मध्येच खुंटला गेला, तर मग अशा अयशस्वी योगाचं काय होतं?
तो योगी प्रयत्न तर करतोय, त्याला प्रयत्न करून पुढे जायचंय, पण मग जर तो त्याच्या मार्गामध्ये थोडा अयशस्वी झाला आणि त्याला योग सिद्धी प्राप्त करू शकला नाही, तर अशा लोकांचं काय होतं? मग अशा लोकांचं भगवंत म्हणतायत निश्चितच जर त्यांनी त्यांचं पुण्यकर्म 10% केलं असेल तर पुढच्या जन्मी ते 11व्या टक्क्यापासून सुरुवात करू शकतात. कारण असे योगी पुण्यात्मा त्या पुण्यात्मांच्या लोकांमध्ये, मग त्या गुणवान कुटुंबामध्ये जर ते जन्माला आले, वैभवशाली कुटुंबामध्ये तर ते जन्माला आले, तर निश्चितच त्या गोष्टीशी निगडीत राहू शकतात. मग त्या कृष्ण भावना जोपासण्याच्या, भगवंतांना जाणण्याच्या आणि आत्मसाक्षात्कारी भावनेला निश्चितच पुढे नेऊ शकतात, त्याच्यामध्ये प्रगती करू शकतात. अनेक प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाले तर त्याला अतिंद्रिय, मग त्यांना कुठेतरी आध्यात्मिक जगामधल्या लोकांमध्ये, कुटुंबामध्ये प्रवेश मिळतो आणि जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत, मग अशा महान आणि यशस्वी अशा योग कुटुंबामध्ये आणि धार्मिक कुटुंबामध्ये ज्यांना जन्म मिळतो हे खूप दुर्मिळ होतं. अशा गोष्टी ह्या खूप दुर्मिळ आहेत, पण त्या घडतात. आपण बघतो, आपल्याला आजही भौतिक जगतामध्ये, या मटेरियल युगामध्ये सुद्धा आपल्याला कळतंय की असं घडत असतं. आपण जर आपल्या डेली याच्यामध्ये आणि आपल्या या कलियुगामध्ये पण बघितलं, किती वेळेला आपल्याला दिसतं की मग अतिशय लहान मूल सुद्धा इतकं पटपट सगळ्या श्लोकांचा अभ्यास, अर्थ, आपल्याच इस्कॉन मध्ये मन्नत म्हणून मुलगी आहे छोटीशी, हेत म्हणून मुलगा आहे, अहो ते अडल्ट लोकांचा क्लास घेतायत की ज्यांचा, जे मोठ्यांचा 70 आणि 75 वर्षाची लोक त्यांच्याकडून शिकतात. मग काय झालं हो हे कुठेतरी पुण्यकर्म. आणि म्हणूनच मग त्यांनी त्या कुटुंबात जन्म घेऊन त्यांचा ती कृष्ण भावना ते जोपासू शकता आहेत. असा हा श्रेष्ठ योगी कोण, ज्याने मनाचा संन्यास घेतलेला आहे, ज्याने मनाला नियंत्रण केलेलं आहे, ज्यांनी या ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, या मन, इच्छा या सगळ्याला नियंत्रित केलेलं आहे. असा योगी, असा हा योगी म्हणजे श्रेष्ठ योगी होय. आणि मग हे योगित्व कसं मिळू शकतं हो? हे योगित्व तुम्हाला मिळू शकतं की मग तुम्हाला या अष्टांग योगावर तर मिळू शकेलच, परंतु मग या सर्व योगापेक्षा सुद्धा जो भक्तीचा, अविट भक्तीचा मार्ग आहे की ज्याच्यामध्ये भगवंतांचं नामस्मरण केलं जातं, आणि म्हणूनच या आध्यात्मिक ज्ञान आणि नामस्मरणाच्या शिडीने भक्तियोगाच्या मार्गातून निश्चितच भगवंताला लवकरात लवकर जाणलं जातं. कारण भगवंतांशी नातं जोडलं जातं हो. मग तो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन आपल्याला पुढे जाऊन 9व्या-10व्या अध्यायामध्ये बघायचं, जिथे प्रत्यक्ष भक्तीला आपण सुरुवात करणार आहोत. आणि म्हणूनच सगळ्याची शिडी, सगळ्यात फास्ट मार्ग हा भक्तीचा मार्ग. कारण कुठेतरी मग या ज्ञान योगातून जेव्हा अष्टांग योग साधला जाईल, मग तो ध्यान योग साधला जाईल, मग टप्प्याटप्प्याने ती समाधीस्थ अवस्था, कुठेतरी भगवंतांना जाणणं, हे त्या शेवटच्या पायरीवर जाणं, हे भक्ती योगाच्या मार्गातून हे निश्चितच खूप सोपा मार्ग आहे. आणि जणू काही तो शिडीसारखा, उद्वाहकासारखा एकदम सोपा मार्ग आहे. लवकरात लवकर आपण त्या भक्तीच्या मार्गातून भगवंतांशी जोडले जातो. हरे कृष्ण माताजी. माताजी तुम्ही अनम्यूट व्हा, म्यूट झालाय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा हा. आणि सर्व योगी मध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असा भक्त भगवंतांसाठी निश्चितच विशेष असतो. बघा, हे गोपिका, हे सवंगडी भगवंतांच्या किती जवळ होते. मग त्या गोपिका सुद्धा भगवंतांना ब्रह्मावरती रागावल्या होत्या, ज्यांनी निर्मिती केली, की तू पापण्यांची का निर्मिती केलीस? त्या एका क्षणासाठी आम्ही भगवंतांना बघू शकत नाही. इतकं ते प्रेम. मग त्या गोपिकांचं इतकं प्रेम की त्याच्यामधील राधाराणीचं जे तत्व आहे ते जाणण्यासाठी प्रत्यक्ष भगवंत पण त्यांच्यावर केलं जाणारं प्रेम जाणू शकले
मग ही काय भावना, इतकी अतोनात भावना, आणि असे हे माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने इतक्या भगवंतांशी निगडीत राहणारे दिव्य प्रेममय सेवेमध्ये भगवंतांशी जोडले गेलेले राहतात आणि ते निश्चितच भगवंतांच्या खूप जवळ असतात. मग तो जो संबंध, मग पुढे जाऊन आपल्याला 12व्या अध्यायामध्ये हा भक्तीचा मार्ग हा सुंदर असणार आहे हो. हा प्रवासच मुळात सुंदर आहे. मग त्या प्रवासामधले हे जे सगळे योग आहेत ते निश्चितच खूप सुरेख पद्धतीने भगवंतांनी सांगितलेत. आणि म्हणून मग त्या भक्तीच्या मार्गावरती जेव्हा आपण हळूहळू जाऊ, तेव्हा जो तो संबंध, मग अर्च विग्रह, ज्या मूर्तीतून आपल्याला जो संबंध भगवंतांची, ज्या भगवान रूपाशी मिळतो, तो सर्वोच्च, मग ही भगवान स्वरूप ज्यांनी जाणलेला आहे असा भक्त हा सर्वोच्च असतो. आणि मग हे योग, मग ही जी योगाची प्रक्रिया, ही जी अष्टांग योगाची प्रक्रिया कशा प्रकारे आध्यात्मिक मार्गाने मग त्या समाधीस्थ अवस्थेला जाईपर्यंत कशा प्रकारे आध्यात्मिक मार्गाने त्या भक्ती योगाने निश्चितच ते लवकरात लवकर पोहोचलं जातं. मग श्रीमद भागवतम मध्ये म्हटलंय, कृते यद्धा यतो विष्णू त्रेतायाम यजतो मखैः द्वापरे परिचर्यायां कलौ तद्धरि कीर्तनात. मग ते संकीर्तन असो किंवा प्रत्यक्ष नामस्मरण केलेलं असो, त्याची अवीट गोडी जाणणं, मग ज्याने ते जाणलेलं आहे तो निश्चितच कुणीतरी सर्वोच्च योगी जाणला जातो. मग या सर्वोच्च, जसं मी म्हटलं, या भक्तीच्या मार्गावरती हे आध्यात्मिक ज्ञान आणि नामस्मरण हा जसा कलियुगाचा यज्ञ आहे, तसा सत्ययुगामध्ये हे करण्यासाठी, मग सत्ययुगामध्ये हे ध्यान घेणं शक्य होतं. हजारो लाखो वर्ष लोक जगायची आणि ते वातावरण सत्ययुग हो, सत्याचं कुणावर कुठल्याच बंधन नाही आणि कुणाच्या मनामध्ये किलबिशही नाही, कारण सत्याचं युग. मग ती ध्यान धारणा निश्चितपणे मांडली जाते आणि निश्चितचपणे पाळली जाते ती. मग ज्या त्रेतायुगामध्ये आपण बघितलं की अनेक आहुत्या दिल्या जातात, यज्ञ याग केला जातात, हे त्या काळाचा यज्ञ आहे. द्वापार युगामध्ये विस्तारित मंदिरांची पूजा, मंदिरांमध्ये जाऊन ज्या मूर्तींची पूजा केली जायची, हे द्वापार युगामध्ये. आणि या सगळ्यांबरोबरच कलियुगामध्ये जे सध्याचं युग चालू आहे, त्याच्यामध्ये ज्या चैतन्य महाप्रभूंनी हरे कृष्णाचा महामंत्र दिलाय, हा कृष्णाचा महामंत्र म्हणजेच पूर्ण आपलं यज्ञ हो, या कलियुगाचा यज्ञ हो. हरेर नम, हरेर नम, हरेर नम केवलम, कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर अन्यथा. मग हा नामस्मरणाचा मार्ग हा एकमेव मार्ग आहे, इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही. म्हणून या परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप घेऊन आध्यात्मिक ज्ञानाला वाढवून त्या लिप्तचा मार्ग आहे हो भक्ती योग म्हणजे. आणि म्हणूनच मग त्या मार्गावरून थेट भगवंतांशी जोडलं जाऊ शकतं, भगवंतांशी संबंध प्रस्थापित केला जातो. कृष्णवर्णं द्विषा कृष्णं सांगोपांगस्त्र पार्षदं यज्ञैः संकीर्तनप्रायैर् यजन्तीः सुमेधसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्याच्यासोबत त्यांचे सहकारी, नौकर, शस्त्र आणि गोपनीय साक्षीदार आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कलियुगामध्ये बुद्धिमान व्यक्ती की नेहमी नामस्मरण भगवंतांचं केलंय, भगवंतांच्या अवताराची उपासना केलेली आहे. कशा प्रकारे त्यांचा रंग जरी काळा नसला, मग चैतन्य महाप्रभू यांनी कृष्णाचा अवतार घेतलाय, पण ओरिजिनली त्यांचा कलर तो नाहीच आहे, परंतु ही जी भावना आहे, का जन्म घेतलेला आहे भगवंत प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी, कारण ह्या कृष्णाचा महामंत्र पृथ्वीवरती आणलेला आहे आणि ते प्रत्यक्ष कृष्ण आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी. आणि ज्या पंचतत्व मंत्राचा आपण उच्चार करतो ते बलरामांचे अवतार असलेले नित्यानंद प्रभू, त्याच्यानंतर वासादी गौर भक्तवृंद, श्री वासादी अद्वैत आणि गदाधर असे हे जे शिवमा आणि राधा राणी यांची तत्व आहेत, कुठेतरी आंतरिक शक्ती आहेत. आणि म्हणून हा मंत्र जो आणलाय कृष्णाचा महामंत्र, हा मंत्र
कारण त्या ध्वनी लहरी या मंत्राला कुठेतरी नेत असतात, ज्या कुठेतरी मन एकाग्र तर होत नसतं, अविचलित झालेलं असतं, अशा मनाला कुठेतरी त्रायते, म्हणजे मनाला कुठेतरी तारलं जातं या मंत्रामुळे. आणि म्हणूनच या मंत्राचा महिमा हा अत्यंत थोर आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. असं हे संकीर्तनही केलं जातं. एकटे बसून प्रभुपाद भजन करतायत तसंही सगळ्यांच्या समुदायाने केलं जातं. आणि मग अशा प्रकारे संकीर्तनातून कसं समाज प्रबोधन साधलं जातं. मग ही नामस्मरणासाठी परमेश्वराची पवित्र नावं, मग कुठेतरी नावं दिलेली आहेत खाली आणि त्याचा संदर्भ दिलेला आहे शास्त्रामधला. मग या शास्त्रामधले प्रत्येक संदर्भांना खूप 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 कशा प्रकारे सांगितलं आहे, तर कलियुगे युगधर्म नाम प्रचार, ताठीला गी पिता वर्ण चैतन्य अवतार. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कलियुगात लोकांनी फक्त भगवंताच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे, नारायण संहितामध्ये सांगितले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे सगळे रेफरन्सेस दिलेले आहे की जिथे नारायण संहिता आहे, चैतन्य चरितामृत आहे, कृष्णार्जुन वेदातील काली संतारण याच्यातलं दिलंय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे इति सोडसकम नमन काली कलमसा नासनम ततः परतरपायः सर्व वेदेषु दृश्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यानंतर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. कृष्ण यजुर्वेदातील काली संतरण उपनिषद. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग हा जप कृष्णाच्या जपापेक्षा काही उदात्त नाही. आणि अशा प्रकारे मग हे जे म्हटलं की या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगामध्ये मुक्तीचं एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. अशी ही वेगवेगळे संदर्भांनी भगवंतांनी नामस्मरण, मग ज्या जपाचं महत्व सांगितलेलं आहे. कले दोष निधे राजन नास्ति हे को महान गुणः कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संघ परम व्रजेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जरी हे कलियुग दांभिक भांडण याच्यामध्ये होत आहे आणि अनेक कलहानी भरलेलं असलं तरी याच्यामध्ये भगवंतांनी भगवद्गीतेच्या मार्गातून एकच सुंदर उपदेश अत्यंत महत्वाचा की नामस्मरण करा. नामस्मरणाशिवाय कुठलाही उपाय नाही. आणि म्हणूनच मनुष्य भौतिक बंधनातून या नामस्मरणामुळेच कुठेतरी मुक्त होऊ शकतो. यज्ञानाम जप यज्ञोस्मी, यज्ञाचा मी पवित्र नामजप आहे हे प्रभुपादांनी सांगितलेलं आहे. शास्त्रातला संदर्भ आहे चैतन्य चरितामृत अंत्यलीला 20:16. नाम नाम अकारी मुक्ता निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमितः स्मरण न कलहा एतादर्शी तव कृपा भगवान मामाती दुर्दैवम इदं ज्ञानम इहना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे परम पुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू त्या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतविले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. हरे कृष्ण बोला. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग तुझ्या या पवित्र नामातच जीवाचं की नामामध्येच सगळं सौंदर्य आहे. तुझी अनेक नावं असली तरी कशी की कृष्ण आहे जो सगळ्यांना अट्रॅक्ट करणारा, सगळ्यांना मोहणारा, आकर्षित करणारा असा कृष्णाचा अर्थ दडलेला आहे. गोविंदा जे गायींचं पालन करणारे, त्यांचं रक्षण करणारे असे आपले गोविंदा हे सर्व सामर्थ्यामध्ये गुंतवले आहे. आणि हे लक्षात ठेवण्यासाठी मग कशा प्रकारे ह्या गोष्टी करण्याला
करू शकल्या जातात, कारण त्याच्यासाठी कुठल्याही कठोर नियमांचं पालन करण्याची गरज नाही. मग हा मंत्राचा जप करताना कशा कशाचं पालन करावं, तर सर्वात पहिले हरिकृष्णाचा मंत्र जप करताना पहिल्यांदा त्याची सुरुवात पंचतत्व मंत्राने करायची आणि मग पुढच्या सगळ्या माळा तुम्ही आहेत त्या म्हणू शकता. मग 16 माळा करेपर्यंत तुम्ही करू शकता. जास्तीत जास्त लोक 16 माळा करावी अशी प्रभूजींचा मानस आहे. म्हणूनच असा हा पंचतत्व मंत्र श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. आणि मग या मंत्र जपाचा जप करताना असताना त्याचे थोडे पालन करावे आणि मग या मंत्र जपासाठी जे काही नियम थोडेफार आहेत त्याचं निश्चितच मग देवासमोर बसूनच काही जप केला पाहिजे किंवा कुठलीही बंधनं नाही सांगितली, परंतु मग हे कशा प्रकारे ऐकता येईल आणि कशा प्रकारे आत्मसात करता येईल हे महत्वाचं असतं. महामंत्राचा जप करत असताना याचं पालन करावं. हरे कृष्ण माताजी. प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार करावा. हरे कृष्ण. हा जप आदरपूर्वक भक्तिभावाने व एकाग्र चित्ताने करावा. एवढंच आहे. हा कोणत्याही स्थळी बसून कोणत्याही स्थळी बसून अथवा चालताना कोणत्याही दिशेकडे तोंड करून जप करता येईल. पहाटे तथापि पहाटे ब्रह्ममुहूर्त जप करणे अधिक श्रेयस्कर आहे. जप स्नानापूर्वी अथवा नंतर करता येईल. हरे कृष्ण. जप करताना तो मोजणे श्रेयस्कर आहे. शक्यतो 108 मणी असलेल्या तुळशी माळेद्वारे जप करावा. येस. जप करताना जप स्नानात कोणत्याही वेळी जप करता येईल. पहाटे ब्रह्ममुहूर्त वाचलं ना मला. हो झालं. नाही मी मागे चाललीये, तुम्ही आता वाचलत माताजी सगळं. आणि म्हणून मग या जपाचं महत्व की ह्या महामंत्राचा जप करताना मग ज्या काही बेसिक गोष्टी आहेत, खूप मोठं क्वालिफिकेशन लागतच नाही. हो, मनात श्रद्धा असली की तुम्ही ते मनापासून करू शकता. म्हणून हा आदरपूर्वक भक्तिभावाने एकाग्र चित्ताने कुठेही बसू शकता. मग त्याच्यासाठी वरती बसा, खुर्चीवर बसा, खाली बसा, या गोष्टी काहीही बद्ध नाहीयेत. त्यानंतर कोणत्याही वेळेला मग ब्रह्ममुहूर्तावर केला ते सगळ्यात चांगलं, परंतु त्यानंतरही दिवसभरामध्ये करू शकता. जप स्नानापूर्वी अर्थात स्नानानंतरही करता येतो आणि शक्यतो माळेवरतीच करावा, कारण जप करताना ते सोयीस्कर जातं आणि त्याप्रमाणे केलं जातं. मग डूज बघितले आपण, डोंट्स काय आहेत, काय नाही करायचंय या वेळेला. महामंत्राच्या काही शब्दांचाच वापर करू नये, कारण हे करू नये असं सांगितलं जातंय. मग पटापट हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे. अहो पण याचा एवढी घाई कशाला? प्रत्येक शब्दाचा उच्चार हा वेगळा झाला पाहिजे. प्रत्येक शब्दाचं महात्म्य. हरे म्हणजे भगवंतांची एनर्जी, भगवंतांची शक्ती, ज्याचा आपण उदो करतोय, ज्याचा जय जयकार करतो आहे. आणि म्हणूनच काही शब्दांचाच वापर करू नये. पूर्ण वाक्य पूर्णपणे त्या गोष्टी जाणून केलं तर निश्चितच चुका होणार नाही. मग या कृष्णमण्याचं जसं मी सांगितलं तसा हा कृष्णमणी मी आज आणली आहे माळ तुमच्यासाठी. मग हा ही जी माळ आहे जपमाळ, त्याच्यावरती तुम्हाला दिसेल हा कृष्णमणी. आणि हा जो कृष्णमणी तुम्ही जर कोणी जप करत असाल माळेवरती, तर हा कृष्णमण्यापर्यंत आल्यानंतर या कृष्णमण्याला ओलांडू नका, तर हेच माळ अशी करा आणि पहिल्यापासून सुरू करा. ती माळ उलटी करा, जिथे शेवट झालाय तिथे परत सुरुवात करा. म्हणून त्या कृष्णमण्याला ओलांडू नाही. आणि तशाच जप मग पहिलं पंचतत्व मंत्र म्हणावा, श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. आणि मग नामस्मरणाला हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे अशा एका मण्यापासून सुरुवात करावी. कृपया टेलिव्हिजन समोर चालू आहे, गाणी कानाला ऐकताय, समोर वर्तमानपत्र पडलंय किंवा काही महत्वाचं वाचताय, मग तेव्हा जप करूच नका ना. पूर्णपणे न्याय द्या त्या गोष्टींना आणि मग जप करा. योग्य वेळेला ते करा. आणि मग ह्या जपाचे फायदे, हा जप तुम्ही एकट्याने करा नाही तर सगळ्यांबरोबर करा. बघा कशा प्रकारे तुम्हाला दिसतंय.
कशा प्रकारे तुम्हाला दिसतंय हे कुटुंब किती आनंदात आहे, कारण मग याच्यापासून तुम्हाला जे काही कर्म फळं केली जातात, कर्म केले जातात, ते कर्म जर निष्काम नसतीलच पण ते सकाम कर्मात आणि कुठेतरी विकर्माकडे जाणारी केली असली तरी त्याच्या फळांपासून त्याच्या मिळणाऱ्या जे काही परिणाम होणार आहेत त्या परिणाम जर खूप वाईट न होता त्या कर्मफळांपासून निश्चित मुक्ती मिळू शकते. वाईट सवयी व्यसनांपासून, मग बघा व्यसनाधीन माणसाला मनुष्याला कशा प्रकारे समजावलं जातं, त्याच्या कलाने घेतलं जातं, पण निश्चितच हे आवश्यक आहे आणि शक्य आहे जेव्हा नामस्मरण केलं जाईल. बघा किती सुंदर प्रकारे प्रत्येक वैष्णवाच्या चेहऱ्यावरती इतकं सुंदर हसू आहे, कारण चिंता आणि तणावाच्या ते खूप पलीकडे आहेत हो. म्हणूनच मग प्रभू नामनिष्ठ प्रभू म्हणतात की आम्ही आज सगळं झालेलं आहे, उद्याच तयारी करतो, पण त्या चिंतेतच बसून इतके येणार आहेत, इतकं करायचं, इतकं अन्नदान करायचं, ह्या सगळ्याचं एक ठराविक मोजमाप असतं, पण सतत त्या गोष्टीला बोलून त्या गोष्टीचं गांभीर्य कमी केलं जातं आणि म्हणूनच मग कशा प्रकारे हा निर्मळ आनंद आपल्याला दिसतो आहे. आणि हा आनंद मग जे भौतिक जगतामध्ये सुद्धा या आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार करून ते जेव्हा रस्त्यावरती किंवा बाहेर कुठल्या स्वरूपामध्ये जेव्हा हे केलं जातं, रॅलीज काढल्या जातात किंवा ही जी नामस्मरण यात्रा चालू आहे, याला अनेक लोकच गोळा गेलेली आहेत. आणि हे आत्मज्ञान जाणणं कशा प्रकारे आवश्यक आहे, ती आत्मसाक्षात्कारी भावना ही अत्यंत महत्वाची आहे. आणि मग अशा प्रकारे हे इतकं सुंदर म्हणतायत आणि मग अनेक लोकांनी काय म्हटलेलं आहे, जॉर्ज हॅरिसननी काय म्हटलेलं आहे, जीन क्लॉड हॅलीचे कुठले कुठले आतापर्यंत आले मी या सगळ्याला जाणून त्यांनी सांगितलेलं आहे की कुठेतरी या महामंत्राचा महिमा अगाध आहे. आणि मग हे सांगतायत की अमरीश महाराजांचं उदाहरण, त्याच्या आधी महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही अनुकूल घडायला लागलेलं आहे. आणि म्हणूनच मग अनुकूल ज्या प्रतिकूल वातावरणामध्ये जेव्हा नामस्मरण घडलं जातं तेव्हा निश्चितच तिथल्या वास्तू नेहमी आपण म्हणतो ना तथास्तु म्हणत असते, म्हणून तोंडातून सगळं चांगलं बाहेर निघेल याचाच प्रयत्न करावा. पुन्हा मी तेच सांगते, मन चिंती ते वैरीना चिंती, मन हे वाईट आहेच, खूप वाईट आहे, पण त्याला मार्गदर्शन केलं की ते उत्तम मित्र बनू शकतं. हे महत्वाचं आहे. हे फोर्डचे मालक आहेत अमरीश प्रभू आणि सॉरी फोर्डचे मालक हे आहेत ज्यांना अमरीश प्रभू म्हटलं जातं, की ज्यांना जे आधीच्या काळामध्ये ज्या दुर्वास ऋषींनी ज्यांचा अपमान केलेला होता, ज्या अमरीश ऋषींनी स्वतःचे सगळे अवयव, सगळे स्नायू त्या चॅन्टिंग मध्ये, त्या नामस्मरणामध्ये गुंतवलेले होते. मग हाताने प्रार्थना केली जात होती, श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम वंदनम पाद्य पूजनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, या नवविध भक्तीच्या सेवा आहेत ज्या अमरीश महाराजांनी अक्षरशः प्रत्यक्षात आणलेल्या आहेत. पायाने चालतायत ते सगळी देवळाकडे वळतायत पावलं, त्याच्यानंतर श्रवण कीर्तनच झालं, अर्चनम झालं, आणि मग कशा प्रकारे या निष्काम कर्मातून आणि अनेक देणग्या दिल्या जातात की ज्या इस्कॉनला अनेक या फोर्डच्या मालकांनी अनेक देणग्या दिलेल्या आहेत कारण भगवंतांच्या सेवेसाठी. आणि म्हणूनच ते म्हणतायत, हरे कृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे आत्मविश्वासाने मनशांतीने पार पडू शकलो. मग हे अनेक मोठे मोठे त्यांच्या क्षेत्रातली लोक आहेत ज्यांनी आपल्या मफतलाल आहेत की ज्यांनी आपली मतं, मी हे पीडीएफ शेअर करणार आहे, तुम्ही वाचू शकता. अशा प्रकारे मग निरनिराळ्या लोकांचं हे जे आपल्याला अनुभव सांगितलेले आहेत त्यानुसार कुठेतरी आपण त्या गोष्टी जाणू शकतो. आणि मग त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या वाचून आपल्याला कुठेतरी इन्स्पिरेशनल थॉट्स असतात सगळे. आणि म्हणूनच मग त्या नामजपाचा महिमा हा अत्यंत अगाध आहे, जो प्रत्येकाने स्वतःच्या अनुभवाने घ्यावा, त्याची प्रचिती स्वतःच घ्यावी. म्हणून जेव्हा तुम्ही नामजप देखील करू शकता तेव्हा तुम्ही आनंदीही राहू शकता. इति षष्ठोध्याय समाप्तः. असा हा ध्यान योग, लहान येथे काही अध्याय पुढचे, म्हणून आपली उजळणी आणि काही इतरही गोष्टी माझा सांगण्याचा प्रयत्न असतो. थोडं लवकर आपलं झालेलं आहे, पण कुणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. मी शेअरिंग स्टॉप करते आणि रेकॉर्डिंग थांबवते.